मग 90 चेन्नई रामायचं एवढं ओळखी आमच्या येणं देत बसायचे का आता फुलवर गाडी कुठे आपण लावली यूट्यूबला येत आहे तुम्ही चांगली ॲक्टिंग करा. हॅलो काय करायचं ते सिंगावर बोलतोय गावात नाही कोणाचं आहे आता मला आता फोन आला कुठं शिकायचं हा तिकडे राहायचंय परत तुला काय काय करायचंय बरोबर अजून टाइम आहे अजून एक ते पोपड चवण्याचं काम करायचं म्हणून तो पुढे जायचंय काय अर्थ कसं काम हा आता पावती नव्हती पावती नाही हा रोल संपले तर
पाहिजे पडते कोण इथून ये, मधून आहे मधून मधून चल माहिती तिकडून काय चल ना घेतल्यावर जाऊ बसा वाळ्याचे पुसी नाही पलटला काम झालं की एकदा